आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. मी स्वतः मुंबईला होतो आणि आजच त्या संदर्भात आलो. आणि काल जरा मी माझ्या कामामध्ये व्यस्त होतो, पण एवढंच मी आपल्याला सांगेन, भारतीय जनता पक्ष आणि बाळासाहेबांची शिवसेनेचं राज्य आहे. इथे कायद्याला धरून आणि कायद्याच्या चौकटीत राहून सगळ्या पद्धतीची चौकशी होईल. पोलीस आपलं काम करताय. पोलिसाचा तपास आताही सुरू आहे असं मला माहिती आहे. जसं जेवढं मी SP-शी बोलल्यानंतर मला एवढं कळलं की आतापर्यंत विविध व्हिडिओ तपासण्याचं काम सुरू आहे. कोणाचा प्रत्यक्षात सहभाग आहे ह्याची माहिती चालू आहे. मग पोलीस योग्य पद्धतीने कारवाई करतील एवढा माझा विश्वास आहे. कोणीही किती दांडे घेऊन फिरा किंवा काही करा, ज्यांनी कायदा तोडलाय त्या सगळ्या जणांवर निश्चित पद्धतीने कारवाई होणार. हे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, बाळासाहेबांच्या शिवसेनेचं सरकार आहे. इथे कोणावरही अन्याय होणार नाही एवढी मी काळजी निश्चित पद्धतीने आम्ही तुम्हाला सरकारचे प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सांगतो. फक्त कोणाची दादागिरी पण खपून घेणार नाही. जे होईल ते कायद्याच्या चौकटीत होणार. मला असं वाटतं तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेल्या व्हिडिओवर विश्वास ठेवावा. कोणाची डोकी फुटली आणि कोणाची डोकी फुटली नाही ह्याचं विश्लेषण तुम्ही तुमचे डोळे या वयामध्ये किती चालतात ह्याच्यावर विश्वास ठेवा आणि मग नंतर तुम्ही मला प्रश्न विचारा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.